हाय, वेलकम टू लर्निंग बॉक्स बाय Puntoon किड्स. तर मागच्या वेळी आपण कुठला लेटर शिकलो होतो? ज्या मुलांनी तो व्हिडिओ बघितला नाही आहे त्या मुलांनी तो व्हिडिओ जाऊन बघा आणि मग ह्या व्हिडिओकडे या. आणि ज्या मुलांनी तो व्हिडिओ बघितलाय त्यांनी मला सांगा आपण कुठला लेटर शिकलो होतो? बरोबर, आपण शिकलो होतो लेटर ए. तर हा आहे अपर केस लेटर ए. या लेटरचं साऊंड काय असतं? आ. परत सांगा, आ. आणि हा आहे लोअर केस लेटर ए. तर मला परत सांगा या लेटरचं साऊंड काय आहे? आ. व्हेरी गुड. तर आता आपण क्लेने लेटर ए बनवणार आहोत. म्हणून चला उठा पटकन आणि किचनमधून एक क्ले नाहीतर डो आणि एक स्टीलची प्लेट घेऊन या. चला पटकन. तर आला सगळे किचनमधून क्ले नाहीतर डो आणि स्टील प्लेट घेऊन. तर चला आता आपण लेटर ए बनवायला घेऊया. तर हा क्ले घ्या आणि रोल करायला सुरुवात करा. तर आपल्याला एक मोठा स्नेक बनवायचा आहे म्हणजे आपले लेटर्स मोठे असणार. तर आता हा स्नेक रेडी झाला आहे. तर चला आपण आता चिटकवायला घेऊया. तर एक स्लॅन्ट लाईन अशी त्याला प्रेस करा. मग इकडून क्लेला ब्रेक करा. त्याला नीट पेस्ट करा. मग आता दुसरी स्लॅन्ट लाईन वरतून खाली त्याला पेस्ट करा. मग इकडून ब्रेक करा आणि ही हॉरिझॉन्टल लाईन अशी. तर हा झाला आहे आपला अपर केस लेटर ए. तर चला आता आपण लेटर ए ट्रेस करूया. तर तुमचा बोट घ्या आणि मला फॉलो करा. तर एक स्लॅन्टिंग लाईन वरपासून खाली, दुसरी स्लॅन्टिंग लाईन वरपासून खाली आणि एक स्लीपिंग लाईन लेफ्टपासून राईटला. अजून एकदा करूया. चला मग. एक स्लॅन्टिंग लाईन वरपासून खाली, दुसरी स्लॅन्टिंग लाईन वरपासून खाली आणि तिसरी स्लीपिंग लाईन लेफ्टपासून राईटला. व्हेरी गुड. तर हा झाला अपर केस लेटर ए. तर आता आपण बनवूया लोअर केस लेटर ए. तर चला परत सगळ्यांनी हा क्ले असा काढा. तर आता क्लेला रोल करा आणि एक स्नेक बनवूया. चला पटकन सगळ्यांनी रोल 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 रोल. आता उलटी बाजू रोल रोल रोल. आता आपण खालून करूया रोल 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 आणि मधून रोल रोल. तर हा झाला आहे आपला स्नेक. तर आता आपण लोअर केस लेटर ए बनवायला घेऊया. तर एक कर्व बनवा. असा प्रेस करा या क्लेला. असं एक कर्व बनवा. मग कर्व बनवून झाल्यावर इकडून या क्लेला तोडा आणि आता उरलेला स्नेक आपण असा स्टँडिंग लाईन मध्ये चिटकवणार आणि एक छोटीशी टेल देणार त्याला. तर हा झाला आपला लोअर केस लेटर ए. तर चला आता आपण लोअर केस लेटर एला ट्रेस करूया. तर तुमचा असा बोट घ्या आणि मला फॉलो करा. तर ही एक कर्व लाईन. तर याच कर्व लाईनला वरती कंटिन्यू करायचं. मग खाली एक स्ट्रेट लाईन आणि एक स्मॉल टेल. परत करूया. तर ही कर्व लाईन अशी. मग याच लाईनला पुढे वर घ्यायचं. मग ही स्ट्रेट लाईन खाली विथ अ स्मॉल टेल. व्हेरी गुड एव्हरीवन. तर हा झाला आपला लोअर केस लेटर ए. आणि आज आपण केली क्लेनी ॲक्टिव्हिटी ज्यात आपण लेटर ए बनवले. तर हा आहे अपर केस लेटर ए आणि हा आहे लोअर केस लेटर ए. एचं साऊंड काय असतं? आ. व्हेरी गुड. तर आता आपण बघणार आहोत लेटर ए ने सुरू होणारे वर्ड्स. तर ए सेज आ. आ ॲज इन ॲन्ट. तर आता आपण दुसरा वर्ड बघूया. तर ए सेज आ. आ ॲज इन ॲरो. आणि ॲरो आपल्याला दिशा दाखवतो. तर ए सेज आ. आ ॲज इन ॲरो. तर आता आपण एक नवीन वर्ड बघूया अजून एक. ए सेज आ. आ ॲज इन ॲक्स. आणि ॲक्सनी काय करतो आपण ॲक्सनी झाडं कापतो ना. आपल्याला नाही केलं पाहिजे ते, कारण झाड आपल्याला ऑक्सिजन देतात. ए सेज आ. आ ॲज इन ॲक्स. तर आता आपण एक दुसरा वर्ड बघूया. ए सेज आ. आ ॲज इन ॲपल. तर ॲपल आपण खातो आणि ॲपलनी आपण स्ट्रॉंग होतो. तर ए सेज आ. आ ॲज इन ॲपल. आता आपण अजून एक वर्ड शिकूया. ए सेज आ. आ ॲज इन ॲलिगेटर. आणि ॲलिगेटरशी आपण खूप घाबरतो, हो ना. तर ए सेज आ. आ ॲज इन ॲलिगेटर. आणि आता आपण एक लास्ट वर्ड शिकणार. तो आहे ए सेज आ.
ॲज इन अँकर. आणि अँकरनी काय होतं? अँकरनी बोट एका जागेवर थांबते. तर ए सेज ॲज इन अँकर. तर आज आपण शिकलो लेटर ए. हा आहे अपर केस ए आणि हा आहे लोअर केस ए. आणि लेटर एचं साऊंड काय असतं? बरोबर, तर लेटर एचं साऊंड असतं ॲ. तर आय होप तुम्हाला लेटर ए समजला आहे आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ पण खूप आवडला आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.